नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। मोहरम विशेष आज आपण रोट बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी पाऊण कप बारीक रवा घेतलेला आहे, 1/3 कप पिठी साखर, 1/4 कप दूध, 1/4 कप मिल्क पावडर, अर्धा कप मैदा, 1/4 कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, 4 टेबलस्पून तूप, काजूचे काप, चिमूटभर मीठ घेतलेला आहे, पाव चमचा वेलचीची पूड, पाव चमचा सोडा घेतलेला आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यावर एक चाळणी ठेवून घेते। यावर आपण रवा काढून घेऊया आणि हा चाळून घेऊया। यावरतीच आपण मैदा, गव्हाचं पीठ आणि पिठी साखर काढून घेऊया आणि हे सुद्धा चाळून घेऊया। पिठी साखर मी मिक्सरला फिरवल्यानंतर चाळून घेतलेली नव्हती, तर हे बघा आता हे व्यवस्थित आपलं चाळून झालेलं आहे। यामध्येच आपण मिल्क पावडर, डेसिकेटेड कोकोनट, सोडा घेतलेला तो सुद्धा यामध्ये काढून घेऊया, वेलचीची पूड आणि चिमूटभर मीठ। आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने असे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत। या प्रकारे आणि आपण जे तूप घेतलेलं आहे ते आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे। हे बघा या प्रकारे आपण हे सर्व चोळून घेऊया। तूप इथे मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। आपण जे दूध घेतलेलं आहे त्यातला आपण सुरुवातीला अर्ध दूध यामध्ये घालून घेऊया आणि हे एकजीव करून घेऊया। आपण यामध्ये पिठी साखर आणि तूप वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला दूध अगदी कमी टाकावं लागतं। तर हे बघा उर्वरित दूध सुद्धा मी यावरती घालून घेते आणि हे आता आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर इथे आपलं रोटचं मिश्रण मळून तयार झालेलं आहे। हे बघा एवढं घट्टसर आहे। आता आपण हे झाकून 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। त्यानंतर आपण हे बेक करून घेणार आहोत। 20 मिनिट झालेले आहेत। आता आपण याचे रोट तयार करून घेणार आहोत। तर एका ट्रेला इथे मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण बेक करण्यासाठी ठेवून घेणार आहोत। आता आपल्याला यामधला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर आपल्याला त्याला असा गोल करून घ्यायचा आहे। आणि थोडासा असा प्रेस करून चपटा करून घ्यायचा आहे आणि वरतून आपल्याला एक काजू असा हलकासा प्रेस करून घ्यायचा आहे। आता याच प्रकारे आपण सर्व रोट तयार करून घेणार आहोत। तर इथे आपले सर्व रोट बनवून तयार झालेले आहेत। ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये मी हे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत। तर लावताना आपल्याला यामध्ये थोडा अंतर ठेवून घ्यायचं आहे, कारण का हे बेक झाल्यानंतर थोडेसे फुलतात आणि मोठे होतात। तर आता आपण हे ओव्हनमध्ये ठेवून घेऊया। ओव्हन इथे मी 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे। आता आपल्याला हे 180 वरती 15 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे। तर ठेवून घेऊया। 15 मिनिटांनंतर मी ट्रे बाहेर काढून घेतलेला आहे। तर 15 मिनिटांमध्ये आपले रोट एकदम मस्तपैकी बेक झालेले आहेत। मी तुम्हाला एक दाखवते। हे बघा मागच्या बाजूने पण किती मस्त जाळीदार झालेले आहेत आणि मस्त खमंग झालेले आहेत। हे बघा आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपले रोट बनून तयार झालेले आहेत। मोहरममध्ये रोट हे आवर्जून बनवले जातात। जसं आपण दिवाळीमध्ये करंजी, चिवडा, लाडू बनवतो तसंच मोहरममध्ये रोट। तर हे रोट तुम्ही 15 ते 20 दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवून आरामात खाऊ शकता। हे तुम्ही दुधामध्ये किंवा सकाळ संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता। तर कशी वाटली आजची रेसिपी ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।